नमस्कार, आपण पाहत आहात परभणी न्यूज। मी पूर्णिमा लोकरे आपल्या या बातमीपत्रात स्वागत करते। पाहुयात शहरातील घडामोडी। संपूर्ण पूर्णा शहरात कोरोना विषाणूचा संसर्ग व प्रादुर्भाव पसरल्याची शक्यता लक्षात घेता सर्वसामान्य जनतेच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ नये म्हणून संचारबंदी लागू करण्यात आली आहे। रेल्वे कॉलनीसह पूर्ण शहरातील संपूर्ण भागात इतर कोणतीही व्यक्ती वाहन रस्त्याने बाजारामध्ये गल्लीमध्ये आढळून आल्यास आपत्ती व्यवस्थापन अधिनियमाप्रमाणे दंडात्मक कार्यवाही करण्याचे आदेश जारी करण्यात आले आहे। परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत आमचे प्रतिनिधी परभणी न्यूजचे मारोतराव ढाले यांनी घेतलेला हा वृत्तांत। आपण पूर्णा नगरपालिकेचे कर्मचारी आहात। तुम्हाला काल पूर्णा शहरामध्ये जी वार्ता कळाली कोरोना पॉझिटिव्ह व्यक्ती सापडला रेल्वे एरियामध्ये, तुम्हाला वार्ता कळताच तुम्ही तुमच्या परीने कोणते उपाय योजना सुरुवात केली याचं थोडक्यात विश्लेषण करून सांग। रात्री 7 वाजता मुख्य अधिकारी साहेबांनी फोन आले आणि त्या लगेच आम्ही कर्मचारी बरोबर व्हेंटिलेटर घेऊन आणि बॅरिकेडिंग भरून सर्व फवारणी केली आणि बॅरिकेडिंगची व्यवस्था केली सर्व कर्मचाऱ्यांनी। सभी कर्मचाऱ्यांनी जाके व्हेंटिलेटर और फवारणी केली रेल्वे कॉलनीमध्ये जिथे पेशंट भेटले आणि बॅरिकेडिंगची व्यवस्था रात्री तुरंत आम्ही करण्यात आली। कितने जगह बॅरिकेड करे आपने? आम्ही 5 जागी बॅरिकेडिंग कमिटी हालच्या पाठीमागच्या पूर्ण रस्ता बंद करण्यात आला। संपूर्ण रेल्वे फवारणी वगैरे केली। तिथल्या लोकांना वॉर्निंग वगैरे काय दिली? लोकांना सूचना दिली तुम्ही या रोडने तुम्ही येऊ नका आणि त्या पाठीमागच्या रोडने तुम्ही या कामी। तुम्हाला तुमच्या मुख्याधिकाऱ्याचे काय आदेश होते? मुख्याधिकारी साहेबांचे आदेश होते की तुम्ही लवकरात लवकर जाऊन तिथं फवारणी करा, बॅरिकेडिंग लावा आणि नागरिकाला तिथं येऊ देऊ नका। तुमच्यासोबत तुमचा किती लोकांचा स्टाफ होता? आमच्यासोबत आम्ही 10 लोकांचा स्टाफ होता। गणेश रावतवार साहेब, साईनाथ दुधे, खिल्लारे गवळी आणि दीपक भालेराव, विजय हेंगडे आणि मुक्तार संदीप कांबळे एवढे कर्मचारी आम्ही। तुमचं नाव काय आणि तुमचं पद काय? माझं पद आहे स्वच्छता निरीक्षक नईम खान पठाण। धन्यवाद। स्थिती नाजूक निर्माण झालेली आहे आणि तुम्ही म्हणतात की आमचे वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी नाहीत असं म्हणलं नाही। मुलाखत देण्याचा अधिकार फक्त त्यांना आहे। आज पूर्णा शहरामध्ये जी परिस्थिती उद्भवलेली आहे आणि त्या कारणास्तव आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत। वैद्यकीय अधिकाऱ्यांना आतापर्यंत कोणत्या सुविधा पुरविण्यात आलेल्या आहेत? जे कलेक्टर साहेबांचे आदेश दिलेले आहेत त्या आदेशाचं पालन आपल्या वैद्यकीय क्षेत्रामधून कितपर्यंत झालेलं आहे याची शहानिशा करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो। या ठिकाणी आम्हाला या दवाखान्यामध्ये तुमच्या वैद्यकीय रुग्णालयामध्ये पूर्णेच्या सॅनिटायझरची उपलब्धता दिसत नाही। या ठिकाणी कोणत्याच सर्वच गोष्टीचा अभाव दिसतो। या ठिकाणी तुमचे OS नाहीत, वरिष्ठ अधिकारी नाही आणि पूर्णा शहरामध्ये अशी परिस्थिती भयानक निर्माण झालेली आहे, याला आपण काय उत्तर देऊ शकतो? आपल्या ॲक्च्युली कसं आहे ते सुविधा आहे त्या चालू, पण आता हे बाकीचे सर, जे काल पूर्णा शहरामध्ये एक पेशंट सापडला त्याबद्दल नगरपालिका प्रशासनातर्फे आपण काय पावले उचलली? ह्यामध्ये पूर्णा नगरपालिकेमार्फत यावेळी आपल्याला माहिती मिळाली, पेशंट मिळाली, त्यावेळी त्या ठिकाणी तत्काळ जाऊन आपले जे फवारणी पथक जे आहेत ते पाठवून त्या ठिकाणी एरिया संपूर्ण एरिया जो आहे तो जंतुकीकरण करण्यात आला आणि ज्या ठिकाणी तो कॅन्टोनमेंट झोन म्हणून जाहीर झाल्यामुळे तिथल्या आजूबाजूच्या 500 मीटर एरियामध्ये पूर्ण एरिया जो आहे तो सील करण्यात आलेला आहे। बॅरिकेड साधारणतः 6 ठिकाणी बॅरिकेड लावण्यात आलेले आहे आणि आपलं पथक जे भरारी पथक आणि सर्वेक्षण पथक जे आहे त्यांचं शहरामध्ये सगळीकडे ज्या ठिकाणी दुकानं बंद आहे अशी दुकानं बंद करणं किंवा त्याच्यावर कारवाई करणं अशी मोहीम सध्या सुरू आहे। मी स्वतः या पथकाबरोबर आता शहरातून जाऊन आलो, सगळीकडे कडोकट बंदोबस्त आणि आपल्या पथकाचं काम सुरू आहे।
धन्यवाद। बरं सर, ते आत्ता त्या एरियामध्ये जे अत्यावश्यक सेवा तुम्ही आतापर्यंत काय पुरवठा केला किंवा काय करणार आहे त्या एरियामध्ये? त्या एरियामध्ये आपल्याला मेडिकल शॉप्स किंवा अशी जी काही दुकानं आहेत किंवा दुधाची जी ठरलेली वेळ आहे अशा सेवा ज्या आहेत त्या द्यायची व्यवस्था आहे किंवा सुरू आहे। आणि अजून काही आपल्याला समजा आता संचारबंदीच्या काळामध्ये ज्या कारणासाठी अत्यावश्यक कारणासाठी नागरिकांना बाहेर पडावं किंवा आपल्याला हे जे काही समजा काय पाहिजे असेल त्यांना काही व्यवस्था, तर ते नगरपालिकेच्या जी काही ठरवून दिलेली जी काही सेवा आहेत किंवा ज्या अत्यावश्यक सेवा आहेत तेवढ्या फक्त सुरू राहतील सगळ्या सेवांना। आणि याचबरोबर आजचं हे बातमीपत्रक संपलं। शहरातील ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा परभणी न्यूज। तोपर्यंत नमस्कार।